तर बघा, गुड मॉर्निंग. आम्ही चाललो आता परत काजलच्या जुन्या घरमध्ये, जुन्या फ्लॅटमध्ये. काय माहिती का, लॅपटॉपची बॅग घेऊन चालू. इकडे वायफाय नाही ना, तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचं म्हणजे वायफाय कनेक्शन हवं. तर वायफाय राउटर घेऊन चाललो. दाखव राउटर, दाखव राउटर घ्यायचं. चल ये बाहेर, नाही तर ते बंद होईल. राउटर आहे ना, राउटर घेतला. आपल्या घरी पण त्या नवीन फ्लॅटमध्ये लावायचं आहे राउटर. तर संडेला ते बोलत लावणार 2 दिवसानंतर. एवढे 2 दिवस मग तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचे म्हणजे तर वायफाय हवा ना. म्हणजे नव्यात इथे धुतलं वाटतं काजल आज ना. बघा, बिल्डिंग धुतली जाते आज. असा आरामात चालायला बघा काजल. चला आम्ही आलो आता. जर एका साईडला बसूया आणि एडिटिंग करूया. आता काजल सर्व झाडू मारून घेते आणि आपण एडिटिंग करून घेऊया, बसून घेऊ. तिकडे बघा, कुठे कुठे उभं राहून एडिटिंग करायला लागते बघा. बघा लॅपटॉप कुठे ठेवलं, इकडे का ठेवलं, कारण वायफाय इकडे आहे ना, तर स्पीड आपल्याला जरा इकडे मिळते. आणि त्या रूममध्ये बसलो होतो तर काय माहीत नाही, पण स्पीड एकदम स्लो झाली होती. बाहेरचं तुम्ही बघा. मशरूम चांगलं आहे. आता ट्यूबलाईट काढायची ना. आपलं बॉल बाहेरचं करूया. चला झालं सर्व. ते पण रॅप करून घे सर्व. हे सर्व क्लीन व्हायला सर्व आहे ना. हां, असं वाकायची गरज नाही का, एवढी घाबरायची गरज नाही. एकदम चांगलं आहे ते. पहिल्यांदा चढते. मम्मीला आता मम्मी व्हिडिओमध्ये बघत असेल ना, मम्मी आपण आपल्या घरी हे घेऊया. छान आहे ना, मजबूत आहे ना. देव कोणाकडून घेतला? समोरची आजी आहे ना, देऊन टाकायची. पण मला ना भीती वाटते हाईटची. उतर गरगरता मग चढते कशाला. दे आजीला, देऊन टाक. नाही, हे सर्व रूम आता क्लीन पण होणार आहे सर्व. म्हणजे कोण रेंटवर आले की सर्व क्लीन दाखवता येईल सर्व. हॉल झाला, किचन पण क्लीन होईल आणि बेडरूम पण क्लीन होईल. आता जेवढं जमतं तेवढं फटाफट आम्ही काम करून घेतो. पाठी तुम्ही बघू शकता. आपण एक मदत करायला बोलवलं आणि त्यांनी सर्व साफ केलं बघा, पाठी व्यवस्थित बरोबर. आणि लादी बिदी पुसायचे ते येऊन पुसतील. आणि आत्ताच आम्ही एक इलेक्ट्रिशियनला सुद्धा बोलवलं आहे, कारण हे जे फॅन आहेत ते सर्व आपल्याला काढून न्यायचे आहेत. हे फॅन आपल्याला तिकडे लावायचे 1, 2 आणि हे बघा सर्व क्लीन करून घेतलं बघा, दिसतंय. आणि फक्त लादी पुसायची राहिली, तो येऊन नंतर पुसेल आहे ना. आणि हा सुद्धा फॅन काढायचा आपल्याला. एक, 2, 3 फॅन, 2 ट्यूबलाईट. सर्व काम एकत्रच होतं. ते पाणी घेऊया आपण. टाकी पण फिट होतं ना इकडे. टाकी पण फिट होतं आणि आता फॅन सुद्धा फिट होणार आहे. प्लंबिंग इलेक्ट्रिशियन सगळे एक साथ आज. टाकी कुठे लागणार आहे? ही इथे. ये सही लगेगा ना. कौन सा ब्राउन ना? हाँ वही लगा. ब्राउन लगाओ, क्योंकि फर्नीचर भी ब्राउन है ना. सर्व एकत्र आलेत. टाकी बसवणार आहे, TV बसवणार आहे आणि पडदा बसवणार आहे. बरं आहे, झालं आता. एका साईडला सरकू हवाला. हा सरकला की तो एकदम
भाऊ तो पायाला लागून हां ती पेटी आहे ना पेटी खूप जड आहे. काय पेटी नाही. मी घ्या ऑलरेडी कमी तो जरा हे करून टाकू. हे आपल्याला पडते बघा, हे 1 2 बाहेरचे 2 आणि मधला 1 आणि ह्याने शिवलाय 5 पडदे आम्हाला 3000 रुपयाला पडले. हो बरोबर ना. हे कसे बनवून घेतलेले स्वतःहून बघ. हो बनवून हे घेतलंय. उंचीप्रमाणे बनवून घेतलेत म्हणजे कसं टेन्शन नाही. छान आहे ना. हां हे घेतलं ना परत दरवाजा लावायचं, हो कपडे सुकवायला. आणि कपडे सुकवायला आपल्याला रशी बांधायची ना, तर त्यासाठी सपोर्ट होतो किल्ले. आणि त्याची खिळी. आता आम्ही संध्याकाळचा नाश्ता करतो. दाबेली नको छप्पी दाबेली. कॉर्नर आहे ना, जरा पाठी येऊ. असं रत्नागिरीच्या इकडे बनवला तर होमस्टेच्या बाहेर बरोबर चांगलं वाटेल ना. मस्त होईल. खायला बरं ना आपल्या माणसांना. तर अशा प्रकारे बघा काजलच्या आईचं घर पूर्ण रेडी झालेलं आहे. सर्व काम, तो घर पण आपला साफ झाला, तो फ्लॅट पण एकदम चांगल्या प्रकारे साफ झाला. फक्त आता क्लिनिंग राहिली आहे. जे आपण हेल्प बोलवले होते ते हेल्प येऊन तिकडेच ते क्लीन पण करून टाकतील. म्हणजे तो पण फ्लॅट रेंटवरती द्यायला रेडी होईल. ह्या फ्लॅटवरती आपलं पाण्याची टाकी बसवली, तुम्हाला दिसत हे पडदे बसवले बघा, न्यू पडदे बसवलेले आहेत. आणि त्यासोबत काय केलं, टी व्ही फिटिंग झाली, टाकी पण बसवली, फॅन फिटिंग झाले, प्लंबिंगचं काम झालं, लाईट्स फिटिंग झाली. लाईट फिटिंग झाली. त्यासोबतच बघा एक क्लीन केल्या काजलने आज सकाळी धुवून घेतलेलं व्यवस्थित. हे आता जसं पाहिजे तसं थोड्या वेळाने लावू. डेकोरेट करायचं आहे ते हळूहळू आम्ही तुम्हाला सगळं दाखवू. तर ऑलमोस्ट आता इथे किती काम राहिलं आहे काजल? एकदम म्हणजे 20% 10% काम तर ते 20-30% काम राहिलं आहे म्हणून काजल आणि आई दोघं इकडे आटपून घेतील. आणि आता तुम्हाला पुढच्या ब्लॉगपासून तुम्हाला सर्व विक्रोलीचे ब्लॉग दिसतील. आणि आता मी मम्मीकडे जाणार आहे बरोबर. आज संध्याकाळी मी निघेल इकडून आणि मी विक्रोलीला पोचेल. आणि मग जेवढं काय मग तुम्हाला आम्ही थोडेसे नवीन रेसिपीज प्लॅन केले, नवीन ब्लॉग प्लॅन केले ना, ते तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये सर्व दिसणार. म्हणून आम्ही तुम्हाला अगोदरच सांगतो म्हणजे तुम्ही पण तेवढं एक्सायटेड राहाल. इथे काहीच काम राहिलं नाही ना. हां, तर जेवढं जमलं साफसफाई आहे ते आम्ही करून घेऊ. ते एकदम मोजकं थोडंसं राहिलं. लादी बिदी पण काजलनी काल पुसून घेतली. म्हणजे एक बॉक्सचं सामान फक्त लावायचं, नंतर झालं. राहण्यासारखं घर आहे. आणि हवा बिवा बघा इकडे किती मस्त आहे ना. हा व्ह्यू एकदम बसायचं मस्त चाय पीत. एकदम छान वाटतं ना इकडे. तर अशाच प्रकारे आपण आता बदलापूरचं व्लॉग इथे एंड करूया. आणि तुम्हालाही कसं वाटलं व्लॉग्स नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. उद्यापासून मम्मी, भाई, दिल सर्व दिसतील. आणि तुम्ही विचाराल मग काजल आणि आई कधी येतील. दोघांना आम्ही 2-3 दिवसानंतर इकडचं आटपलं की दोघांना तिकडे बोलवणार आहे. तर ते सर्व तुम्हाला दिसतील. ठीक आहे. आणि थोडेसे काहीतरी सरप्राईजेस आहे. 13 ऑगस्टला काय आहे अजूनपर्यंत 60% आपल्या फॅमिली मेंबर्सला समजलं आहे. 40%ला अजून समजलं नाही की 13 ऑगस्टला काय आहे रिलेटेड माझ्या आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.